तुम्ही बोलवा तर ती एकटीच राहील ना घरात तेव्हा आपण लावतो. ये दोनशे लोणचे रोज आम्हाला करा म्हणजे असे होते. कशी आहे माझी भावजी? टेन्शन नाही. हो ना बरोबर आहे. हो ना मग मग आहे माझी भावजी. हो तर आम्ही ना बाहेरला कमी ना आम्ही लरूप आम्ही नंदच पण कमी ना बाहेरला. बाहेरला नका आम्ही तसा नंदशी तर गुतले ना. कोणची जीवावर जातो बाहेरला. भावजीच आहे माझी. मग तवा नाही केला बस. एकमेकांना मग काय अजून बारीक आली ना कुणी सांगा हात आहेत ना गवणे. न परिवेश करावा. त्याची भाजी केली. भाजी आकर पापड कांदा तेला इथून गेलो ना आता भाजीला जाऊ का बरं. अशी परिस्थिती झाली नाही मला वाटाण्याची ना. डाल पट्टा ना वाटताना पट्टत ना ना भाज्या पट्टत दुसऱ्या ओली वाटाण्याची नाही मला. नको कंटाळीच जा. ते रावट्याला भाजीला येईल का परवा ना भाजी काय की मुलांना पट्ट आपल्याला डोल्याला खाजेचं बराबर ना होसे. हा नाही तो ठेवी ना पण त्याच्याकडे 2 दिवस नव्हतं तर त्यांनी सांगितलं. हेलो गाइस, गुड नाइट एवरीवन. लाइफ में कोई आता नहीं क्या? मेरा वीडियो कोई नहीं देखता क्या भाई? शर्म आते है मेरे को, शर्म आती है. आप लोग नहीं देखते मेरा वीडियो. मेरा वीडियो कोई नहीं देखता यार. पागल हो जाऊंगा मैं, पागल हो जाऊंगा. आप लोग नहीं देखते हैं मेरा वीडियो में. शर्म आती है भाई, मैं शर्म आते है मेरे को, खुद को ही शर्म आती है भाई. लोग आप लोग मेरा वीडियो नहीं देखते इसलिए समझ क्या क्या है भाई. क्या मैं बोलूँ आप लोग मेरा वीडियो देखता नहीं यार. मोजां मानसि मोजां रावबो फैथ्राखैब्रा, रावबो फैथ्रा माथो. मानसिफोरालाय गोजां बोथोरनि गुदुं सिङावसो हाबना थायो नामा? बुजिनो मोनला माथो. बहा दङ दा बर्तमान आमायसो? हे माहा दङलै? घरेना तामिलनाडु में. न'आव दङ ना तामिलनाडु? माहा? स्पोकन मैसेज में माहा दङ? Spoken English, anybody, everybody. क्या कर रहा है दोनों? दुकान. मैं बुढ़ी को कितने रखते हैं? फिर मैं छुपा के रखता है मैं. सब्जी
everybody, welcome my YouTube channel and showing watching for my video. आप लोग मेरा वीडियो देखता नहीं इसलिए शर्म आती है मेरे को यार 2-3 अच्छा सपोर्ट करेगा तो भाई किससे होएगा और क्या है रे इसमें सपोर्ट कीजिए भाई लोग सपोर्ट कीजिए शेयर तैयार कर दीजिए यार भाई को सपोर्ट कीजिए भाई कौन कौन देख रहा है कमेंट में जरूर कमेंट कीजिए कमेंट कीजिए भाई कमेंट कीजिए भाई कमेंट कीजिए